अनंत टी दे रिफ्रेश हमी। आज या ठिकाणी तहसीलदार सावंतवाडी सन्माननीय श्रीधर पाटील यांच्या बैठकीत निगोडेवासीय सन्माननीय सरपंच, माजी सरपंच, उपसरपंच यांच्या बैठकीत ठरल्याप्रमाणे डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात या ठिकाणी भूमिलेखचे अधिकारी, पर्यावरण विभागचे अधिकारी, जिल्हा खनिकर्म अधिकारी यांना सोबत घेऊन या ठिकाणी RTO या सर्वांना घेऊन या दगडखाणींची स्वतः या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन अन्य 3 गावातल्या सरपंच आहेत त्या सरपंचांना घेऊन या ठिकाणी पाहणी करू आणि त्यावर जर या ठिकाणी खाणी अनधिकृत किंवा पोल्युशन बोर्डाप्रमाणे नियमानुसार काम करत नसतील आणि उल्लंघन करत असतील तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू असं या ठिकाणी माननीय तहसीलदार श्रीधर पाटील यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे। त्या आश्वासनांती या ठिकाणी आमची आज या ठिकाणी बैठक संपन्न झाली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।